un chendo noir. Nandu, punha ekda bowling marker, right arm over the wicket. Samna karne se dula. Left arm straight, swing gaya hai. Left arm simari se ja paaye the huge six. चांगली फटकेबाजी प्रल्हाद द्वारा धाव संख्या सहाने वाढते 15 विदाउट लॉस. जो नाणेफेक जिंकून निर्णय घेतलेला आहे फलंदाजी करण्याचा पहिल्या षटकापर्यंत योग्य वाटतंय, कारण आपण पाहतोय लगातार मोठे फटके खेळताना दोन्ही फलंदाजांना संतोष आणि चांगली साथ देताना आपण पाहतोय. प्रल्हाद नाईक संघाचा संघ नायक आहे आणि प्रल्हाद नाईक खेळतोय वैयक्तिक 8 या धाव संख्येवर. कॅप्टन लिडिंग फ्रंट इनिंग साकारताना आपल्या संघासाठी व्यक्तिक 8 या धावसंख्येवर खेळताना जबरदस्त शक्तिशाली स्ट्रोक खेळला होता. लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी हा उत्तुंग षटकार आपण बघितला. पुढे वन स्टेपर खेळला, चेंडू जाते वाईस लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर एका टप्प्यानिशी 4 धावांसाठी दणदणीत चौकार. एंड ऑफ द फर्स्ट ओव्हर 19 रन्स विदाउट लॉस गावदेव भादवड. पहिल्या षटकाचा खेल संपलेला आहे. 19 धावात कुठल्या प्रकारचा गडी बाद झालेला नाही. फ्लाइंग स्टार्ट, अमेझिंग स्टार्ट इन टू द फर्स्ट ओव्हर गावदेव स्पोर्ट्स भादवड. चांगली सुरुवात आहे पहिल्या षटकामध्ये. तब्बल 19 धावांची वेगवान भागीदारी, चांगला जम बसलेला आहे दोन्ही फलंदाजांचा पहिल्या षटकामध्ये. खेळतोय संतोष वैयक्तिक 6 या धावसंख्येवर. प्रल्हाद खेळतोय वैयक्तिक 1 चौकार आणि 1 षटकार निशी वैयक्तिक 12 या धावसंख्येवर. आणि नुकतीच जी स्पर्धा संपन्न झाली त्यामध्ये मॅन ऑफ द सिरीजचा मानकरी ठरला होता प्रल्हाद नाईक. मित्रांनो, आपण या पाहतोय या स्पर्धेसाठी अतिशय अपार मेहनत घेतली आहे. विजेंद्र ठाकरे, कबीर ठाकरे, दत्ता तरे, गणेश ठाकरे, त्याचबरोबर संजू आणि त्यांचे इतर सहकारी अतिशय अपार मेहनत घेताना आपण पाहतोय ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी. विश्वास येतोय दुसरे षटक घेऊन सामना करण्यासाठी सज्ज होतोय टॉल मॅन संतोष. क्रिकेट म्हटलं तर प्रत्येकाला हवा असं वाटणारा खेळ आहे. विश्वास राईट आर्म ओव्हर द विकेट. चेंडूला जागेवर दिलेला लॉंग सीमारेषेच्या बाहेर जाते. 6 धावांसाठी हा गगनचुंबी षटकार. मॅग्निफिसेंट स्ट्रोक बाय बॅट्समन संतोष. अखूट टप्प्याचा चेंडू होता. प्रेक्षकाने देखील सुवर्ण संधी आहे. सीमारेषेच्या बाहेर आपण जर झेल टिपला तर आकर्षक तो कॅश प्राइस मिळणार आहे. ₹200 पारितोषिक असणार आहे क्षेत्ररक्षकाने. सीमारेषेच्या बाहेर जर प्रेक्षकाने झेल टिपला तर त्याला ₹200 पारितोषिक. चांगली फटकेबाजी, धावसंख्या वेगाने भरारी घेते 25 विदाउट लॉस. स्लोअर वन धीम्या गतीने चेंडू टाकला होता. मानाजी मात्र चेंडूला अडवते, चांगली क्षेत्ररक्षण करते. दुसरी धाव देण्याचा प्रयत्न, 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत. धावसंख्या 2 ने वाढते 27. पॉवरफुल स्टार्ट. अटॅक इज द फॉर्म ऑफ डिफेन्स. आक्रमक क्रिकेट, आक्रमक क्रिकेट सादर करताना दोन्ही सलामीवीर चांगला प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे दोन्ही सलामीवीरांनी. तब्बल 27 धावांची फास्ट पार्टनरशिप दोन्ही सलामीवीरांमध्ये. विश्वास राईट आर्म ओव्हर द विकेट. पंचनच्या डाव्या बाजूने जाताना चेंडूला पुल केलेला हवेमध्ये. क्षेत्ररक्षक राजे झेल सोडतोय, जीवन दान देतोय. 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत.
दोन लावणार समाधान म्हणतो संतोष. धाव संख्या दोन ने भरारी घेते 29. जबरदस्त क्रिकेट फ्लाइंग स्टार्ट फॅबुलस स्टार्ट बाय गावदेवी भादवड. दुसऱ्या षटकाचा खेळ सुरू आहे आणि ज्याप्रमाणे फलंदाजी होते असं वाटते की 50+ पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल गावदेवी भादवड या संघाचा. खराब क्षेत्ररक्षण राजेश द्वारा आपण बघितलं स्क्वेअर लेग आणि मिडविकेटच्या मध्ये बरोबर एक गडी बाद करण्याची संधी आली होती. झेल सुटलेला आहे. झेलाला खूप महत्व असते क्रिकेटमध्ये. पाहतोय आपण झेल पकडल्यानंतर आणि झेल सोडल्यानंतर कशा प्रकारची कलाटी लागते ते. विश्वास राईट आम ओव्हर द विकेट. चेंडूला भिरकावून दिलेला आहे. स्लॅप चिप. क्षेत्ररक्षक मानाजी दक्ष आहे. एक धाव पूर्ण केलेली आहे. अंडर आर्म थ्रो आला होता. दोन धावा कंप्लीट करतायत. खराब क्षेत्ररक्षणाचा खरपूस समाचार घेताना दोन्ही फलंदाज. धाव संख्या दोन ने वाढते 31. धावा धाव पलकावर आणि एक जमेची बाजू आहे. कुठल्याही प्रकारचा गडी बाद झालेला नाही तो गावदेवी भादवडे संघाचा. तब्बल 31 धावांची वेगवान भागीदारी. गोलंदाज विश्वास राईट आर्म वर द विकेट. चेंडूला फिरकावून दिलेला हवेमध्ये. क्षेत्ररक्षक झेल घेण्याचा प्रयत्न करत होता बजरंग. आणि वन बाउंस चेंडू होतो मिड विकेट सीमारेषेच्या बाहेर. चार धावांसाठी हा दणदणीत चौकार. चांगली फटकेबाजी. धावसंख्या चार ने वाढते 35. 35 विदाउट लॉस. नन फॉर 35 रन्स गावदेवी भादवड. सेकंड ओव्हर इन प्रोग्रेस. दुसऱ्या षटकाचा खेळ सुरू आहे. ज्याप्रमाणे फलंदाजी होते असं वाटते आता मात्र 70+ पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल तो गावदेवी भादवड या संघाचा. अतिशय आक्रमक क्रिकेट. विश्वास राईट आर्म ओव्हर द विकेट. चेंडूला पंच केलेला आहे. चेंडूचा डीप कव्हर पॉइंट सीमारेषेच्या बाहेर. पंचांचा इशारा देतो चौकार. चौकार निश्चित. धावसंख्या फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेते 39. 39 विदाउट लॉस. दोन षटकांचा खेळ संपलेला आहे. 39 धावा धाव पलकावर आहेत. जबरदस्त आक्रमक क्रिकेट बघायला मिळते दोन्ही सलामीवीरांकडून. म्हणून भैर आपण पाहतोय दोन षटकांचा खेळ संपलेला आहे. अतिशय जबरदस्त फटकेबाजी दोन्ही सलामीवीरांकडून. खास करून संतोष आणि संघाचा स्कीपर कर्णधार प्रल्हाद नाईक जबरदस्त आक्रमक क्रिकेट खेळताना. पहिल्या षटकामध्ये ज्ञानदेव याने तब्बल 19 धावा खर्च केले होते आणि विश्वास याने तब्बल 20 धावा खर्च केलेल्या आहेत. खेळतोय संतोष नाबाद 22 या धावसंख्येवर. 26 या धावसंख्येवर. आणि प्रल्हाद खेळतोय वैयक्तिक 12 या धावसंख्येवर. प्रत्येक चेंडूवर धावा कुठलेल्या आहेत दोन्ही फलंदाजांनी. आतापर्यंत चार चौकार लागलेले आहेत आणि दोन उत्तुंग षटकार पेश केलेले आहेत दोन्ही फलंदाजांनी. मजबूत सुरुवात आपल्या संघाला मिळून दिलेली आहे. चांगला प्लॅटफॉर्म देखील तयार केलेला आहे. कुठल्या प्रकारचा गडी देखील बाद झालेला नाही हे वैशिष्ट्य आहे गावदेवी भादवड संघाचं. नुकतीच जी संपन्न झालेली होती स्पर्धा जयदुर्गा टेमगरपाडा आयोजित, त्या स्पर्धेमध्ये प्रल्हाद नाईक हा मॅन ऑफ द सिरीज मालिकावीर ठरला होता. जबरदस्त फॉर्म मध्ये असलेला हा अष्टपैलू खेळाडू आहे. तिसरे षटक घेऊन येते फुलाजी. आता मात्र धावांना जर ब्रेक लावायचा असेल तर या षटकामध्ये कमीत कमी धावा द्यावा लागतील उर्वरित दोन षटकांमध्ये सारंगावी संघाला. पुढे येऊन स्टेप आडून खेळण्याचा प्रयत्न. चेंडू बॅटच्या पड्ड्यात आऊट असे येत नाही. जोपर्यंत आउटफील्ड मध्ये महेंद्र चेंडूला अडवतोय कुठल्याही प्रकारची धाव नाही. अतिशय चांगला चेंडू होता तो फुलाजीचा. निर्भाव चेंडू जातोय. धाव संख्या स्थिर आहे 35. 39 सॉरी 39 रन्स विदाउट लॉस फुलाजी. उलटा चेंडू खेळलेला आहे. चेंडू जातोय धावांची मारेची धाव आहे. 6 धावांसाठी मॅक्झिमम युक्तिक. जबरदस्त फटकेबाजी. लोवर फुलटॉस चेंडू होता आणि
चेंडूला एकाच रिएक्शन मध्ये भिरकावून दिला होता लॉन्ग ऑन सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी षटकार. षटकार निश्चित धावसंख्या वेगाने भरारी घेते 45. आता मात्र एक तर सारंगाव संघाला कुठे ना कुठेतरी धावांवर अंकुश जर ठेवायचा असेल चांगली गोलंदाजी करावी लागेल आणि खेळामध्ये सुधारणा देखील करावी लागणार आहे. फुलाजी यांनी देखील या सीझन मध्ये 40+ असोसिएशन मध्ये कमबॅक केलेलं आहे, पदार्पण केलेलं आहे. राईट आर्म ओव्हर द विकेट, चेंडूला पुल केलेला आहे. चेंडू ज्याप्रमाणे बॅट वर यायला पाहिजे तशा प्रकारचा चेंडू बॅट वर आलेला नाही. तोपर्यंत मात्र चेंडूला आढळतोय विश्वास. 2 धावा घेण्याची संधी प्राप्त झालेली आहे ती प्रल्हाद याला. धावसंख्या 2 ने वाढते 47. संपूर्ण स्पर्धा ही कव्हरेज केली जाते जीटीसी ग्लोबल टेनिस क्रिकेट भूपेश कराले अँड टेक्निकल टीम यांच्या माध्यमातून. पुढे येऊन ब्लाइंड स्विंग करण्याचा प्रयत्न केला होता चेंडू, गुड लेंथ स्पॉट वरून एक्झॅक्टली स्पीड झाला होता आणि सरळ निघून गेला होता एसटी रक्षक सुनील याच्या हातामध्ये निर्धाव. अतिशय उत्कृष्ट वेगवान चेंडू टाकला होता. फास्टर वन हा चेंडू आपण बघितला. धावसंख्या स्थिर आहे 47. पुल करण्याचा प्रयत्न मात्र चेंडू सेफ लँडिंग होताना सेफ शॉट आणि त्यावर 2 धावा पूर्ण करतोय प्रल्हाद. धावसंख्या 2 ने वाढते 49. यानंतर जो सामना असणार आहे एजी स्पोर्ट्स निंबवली आणि जय बोलेनाथ सरोलीपाडा. दोन्ही संघ कर्णधारांनी सज्ज राहायचा. पहिल्या डावातील 4 षटकांचा खेळ संपल्यानंतर आपण ताबडतोब नाणेफेक करण्यासाठी VIP डाईट जवळ यायचं आहे. चेंडूला शॉर्ट आर्म पुल केलेला आहे. क्षेत्ररक्षक राजेश झेपवतोय, चांगले क्षेत्ररक्षण करतोय. फक्त 1 धाव प्रल्हाद त्यावर पूर्ण करतोय. अर्धशतक धाव फलकावर 50 धावा. 3 षटकांचा खेळ संपलेला तब्बल 50 धावा धाव फलकावर गावदेव भादवडे संघाच्या. ह्या षटकामध्ये फुलाजी यांनी 11 धावा खर्च केलेले आहेत. यानंतर जो सामना होणार आहे जय बोलेनाथ सरोलीपाडा आणि एजी स्पोर्ट्स निंबवली. दोन्ही संघ कर्णधाराने सज्ज राहत आहे. पहिल्या डावातील 4 षटक संपल्यानंतर ताबडतोब नाणेफेक करण्यासाठी येत आहे. मित्रांनो आपण जी स्पर्धा पाहतात अष्टविनायक 40+ ठाकूरपाडा आयोजित स्वर्गीय विनायक ठाकरे स्मृती चषक 2018 चा हा बिग इव्हेंट. सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शेवटचा अंतिम षटक घेऊन येतो मानाजी. चेंडूला भिरकत दिलेला आहे. चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी चौकार. अतिशय जबरदस्त फटकेबाजी. या स्पर्धेमधली ही सर्वोच्च वैयक्तिक भागीदारी आपण पाहतोय. 54 धावा धाव फलकावर. अतिशय आक्रमक क्रिकेट पाहतोय आपण. कुठल्या प्रकारचा गडी बाद झालेला नाही. तब्बल 54 धावांची भागीदारी दोन्ही सलामीवीरांमध्ये. क्लास क्रिकेट बघायला मिळाला दोन्ही फलंदाजांकडून. मानाजी लेफ्ट आर्म राउंड द विकेट. चेंडूला स्पॉट कट खेळलेला आहे. क्षेत्ररक्षक सुरेश दक्ष चांगली क्षेत्ररक्षण करते. आउटफील्ड मध्ये स्क्वेअर ऑफ द विकेट फेक करतोय चेंडूची. फक्त 1 धाव पूर्ण केलेली आहे ती प्रल्हादेने. धावसंख्या 1 ने हलूच पुढे सरकते 55. या स्पर्धेमधली हायेस्ट इंडिव्हिज्युअल स्कोर वैयक्तिक सर्वोच्च धावसंख्या जर कोणी उभारलेली असेल तर जयराम 36 धावा, दक्षता स्पोर्ट चाविंद्र या संघाचा. मानाजी लेफ्ट आर्म राउंड द विकेट. चेंडूला शॉर्ट आर्म पुल केलेला आहे. क्षेत्ररक्षक स्क्वेअर लेग मधून झेपावते सुरेश. चांगले क्षेत्ररक्षण करतोय. संतोष याला फक्त 1 धाव मिळणार आहे. धावसंख्या 1 ने पुढे सरकते 56. 56 लास्ट ओव्हर फोर्थ ओव्हर इन फर्स्ट इनिंग.
मानाजी पंचांच्या डाव्या बाजूने जाताना पुढे येऊन स्टेपअप खेळण्याचा प्रयत्न. गडी बात करण्याची एक संधी होती, साफ डिसमिसलची एक सुवर्ण संधी होती झेलबादची. जीवन दान मिळते ते प्रल्हाद नाही गेला. एक धाव देखील मिळते, धावसंख्या वाढते 57. या स्पर्धेमधली हायस्ट पार्टनरशिप दोन्ही सलामीवीरांमध्ये 47 धावांची जी जा विक्रम होता गुरुवाणी जयराम याचा तो मोडीत काढलेला आहे. आठव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू बॅटच्या पड्ड्यात आहोत असे येत नाही. एक धाव मिळते, बॅकवर्ड शॉट लागले चेंडू जोपर्यंत अडवतोय स्वतः एस टी रक्षक सुनील तोपर्यंत एक धाव कम्प्लीट केलेली आहे. धाव संख्या एक ने वाढते 58 विदाउट लॉस. शेवटचा चेंडू पहिल्या डावातील 58 धावा धावपलकावर आहेत. लास्ट बॉल टू गो इन फर्स्ट इनिंग. चेंडूला स्लॉग स्वीप खेळलेला आहे. क्षेत्ररक्षक विश्वास आहे, दुसरी धाव करण्याचा प्रयत्न करते. दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि अशा प्रकारे बिनबाद धावपलकावर धाव आहेत 60 आणि 61 धावांचं लक्ष हा सामना जिंकण्यासाठी एकटा सांगायला संघाला. तत्पूर्वी नाणेफेक करण्यासाठी यायचंय. एजी स्पोर्ट्स निंबवली संघाचा संघनायक आणि जय भोलेनाथ सरोलीपाडा संघाचा संघनायक. आपण ताबडतोब नाणेफेक करण्यासाठी व्यासपीठासमोर यायचंय. तीस धावांची खेळी साकारलेली आहे ती प्रल्हाद याने. 12 चेंडूंचा सामना केला होता. त्यानंतर संतोष याने देखील अतिशय आक्रमक क्रिकेट सादर केलेला आहे. 12 चेंडूंचा सामना केलेला आहे आणि तब्बल 29 धावांची खेळी साकारलेली आहे. त्याला दोन्ही संघ कर्णधार यायचे नाणेफेक करण्यासाठी. नाणेफेक करण्यासाठी मी आमंत्रित करते द लायन ऑफ भादवड टेमगरपाडा भवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचे विद्यमान नगरसेवक संजयभाई म्हात्रे साहेब आणि जगदीश नाईक सिक्सर किंग दोन्ही मान्यवर विनंती करतो. आपण नाणेफेक करण्यासाठी व्यासपीठाच्या खाली येत आहे. चला दोन्ही संघ कर्णधार ताबडतोब यायचंय. जय भोलेनाथ सरोलीपाडा संघाचा संघनायक आणि एजी स्पोर्ट्स निंबवली. अतिशय भव्य दिव्य असं आयोजन आपण पाहतोय. श्री अष्टविनायक 40+ ठाकूरपाडा यांच्या वतीनं स्वर्गीय विनायक ठाकरे स्मृती चषक 2018 चा हा बिग शो. नाणेफेक केली जाते. नाणेफेक इज अ कॉल. मला वाटतं एजी स्पोर्ट्स निंबवली या संघाने जिंकलेला आहे. मी मान्यवरांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर पुन्हा एकदा स्थानापन्न व्हायचं. एजी स्पोर्ट्स निंबवली आपण सर्वप्रथम या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आपलं मी मनापासून हार्दिक स्वागत करतोय. नाणेफेक आपण जिंकलेले, काय निर्णय? क्षेत्ररक्षण, क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 4 षटकांमध्ये सरोलीपाडा या संघाला किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल आणि कोणते ट्रम्प कार्ड गोलंदाज असतील ज्यांच्याकडून खूप अपेक्षा असतील त्यांना कमीत कमी धावांमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू आणि सीताराम विजय साईनाथ मी स्वतः असे गोलंदाज आहेत आमचे.
शेवटचा अंतिम प्रश्न आहे. भिवंडी तालुक्यामध्ये 40+ कित्येक मेगा इव्हेंट्स, कित्येक स्पर्धा आपण पाहतात, मात्र हे जे आयोजन केलेलं आहे अष्टविनायक 40+ ठाकूरपाड्याने, स्वर्गीय विनायक ठाकरे स्मृती चषक 2018, आणि संपूर्ण स्पर्धा ही कव्हरेज केली जाते युट्यूबच्या माध्यमातून. काय वाटतं या स्पर्धेविषयी? खूपच चांगलं असं आयोजन केलेलं आहे आणि असे मैदानावर खेळायला पण मजा वाटते. ऑल द बेस्ट, तुमच्या संघाला खूप खूप शुभेच्छा. रवी, आपण नाणेफेक हरलेला, सुरुवातीला आपल्याला फलंदाजी करायची आहे. आपला सध्याचा जर संघाचा विचार केला, चाचणी स्पर्धा आपण जिंकलेली आहे आणि या हंगामामध्ये चांगली सुरुवात झालेली आहे आपली, तर आपल्या सुरुवातीला फलंदाजी करायची आहे. 4 षटकांमध्ये किती धावांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल? पहिले तर प्रथम अष्टवन ठाकूरपाड्याचा चांगलं कर्तृत्व करतो. त्यावेळी मैदान या वेळेला चांगला केलेला आहे तर खेळाला चांगली मजा येईल. आम्ही 40-45 धावांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. कोणते स्टार फलंदाज असतील ज्यांच्याकडून खूप अपेक्षा असतील? स्टार तर आहेत, बघू आता कोण जो करेल तो स्टार होणार. आणि शेवटचा अंतिम प्रश्न आहे, आपण या हंगामामध्ये पहिला चॅम्पियन विजेतेपद आपण पटकावलेले, एक स्पर्धा जिंकलेले, दुसऱ्यांदा अशा प्रकारचा पराक्रम करण्याचा प्रयत्न असेल काय? कोचेस तर करतो, कोचेस बघू आता काय होतो तो. ऑल द बेस्ट, तुमच्या संघाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, यानंतर जो सामना होणार आहे तो एजी स्पोर्ट्स निंबवली आणि जय भोलेनाथ सरोलीपाडा या दोन संघांमध्ये नाणेफेक झालेली आहे. नाणेफेकीचा कौल एजी स्पोर्ट्स निंबवली संघाच्या संघनायकाने नाणेफेक जिंकलेली आहे आणि सुरुवातीला गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, फलंदाजीसाठी आमंत्रित केलेला आहे तो जय भोलेनाथ सरोलीपाडा या संघाला. मी आपला सरल घेऊन जाते कॉमेंट्री बॉक्स मध्ये. सज्ज आहेत, ओव्हर टू मोटो. बॅक टू नावाने क्रिकेट मित्र, आपण पुन्हा एकदा मैदानाकडे जातोय. विजयाचं जे लक्ष 61 धावांचं एक भलं मोठं लक्ष आपण पाहतोय. प्रति षटकाचा विचार केला 15.33 ही सरासरी. 15-16 धावांची आवश्यकता. पहिल्या षटकाला प्रारंभ होतोय आणि भादवड संघाच्या वतीने सलामी गोलंदाज आपण पाहतोय. पहिल्या षटकाला आरंभ प्रारंभ सुरुवात आगा सलामी गोलंदाज आपण पाहतोय. द्वारकानाथ स्ट्राइक रोटेट करतोय, बजरंग नॉन स्ट्राइक साठी. पहिला चेंडू हलक्या बॅट बॅक थोडस क्रॉस द लाईन ड्राईव्ह केला चेंडूला, चेंडू मिडऑन वरून लॉंग ऑन लाईन, तो एक धावाची दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि सहज गत एक दोन धावाची करण्याची संधी प्राप्त होते. बजरंगला बजरंग आपलं वैयक्तिक खातं खोलतो, संघाचा श्रीगणेश होतोय. एक धावेने धावसंख्या होती बिनबाद 2. विजयाचं लक्ष 61 धावांचं. निश्चित सामन्यामध्ये विजय संपादित करायचा असेल तर मोठ्या फटक्यांची आवश्यकता. अटॅक इज बेस्ट फॉर्म ऑफ डिफेन्स, आक्रमण हेच एक बचावाचं साधन असतं आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी मात्र खेळ करावा लागेल. तो एक तास सारंगव या संघाला. थोडासा ऑन दॉप खेळण्याचा प्रयत्न, ऑप्शनच्या फार बाहेरचा चेंडू, पंच वाईट चिकून करत आहे. अवांतर धावेने सगळ्या धावसंख्या वाढते. बोनसच्या रूपात एक धाव अर्जित केली जाते. धावसंख्या होती ती बिनबाद 3. या स्पर्धेचे स्ट्रायकर पंच सुनील म्हात्रे, स्क्वेअर लेग पंच सुरेश घरत आणि तिसरे पंच आपण पाहतोय भाऊ पाटील. प्रेक्षकाने एक सुवर्ण संधी असेल, षटकाच्या रूपाने बाहेर जाणारा चेंडू आपण सीमारच्या बाहेर कलेक्ट करता झेल करता तर कबीर ठाकरे यांच्याकडनं 200 रुपयाचा रोख पारितोषिक दिले जाणार आहे आणि तसेच मेजवान श्री उत्तम 5 वडापाव, रुचकर आणि स्वादिष्ट असे 5 वडापाव आपण दिले जातील. प्रेक्षकाने एक सुवर्ण संधी या स्पर्धेमध्ये आपण पाहतो. मित्र, आपण जी स्पर्धा पाहता, सन्मान्य विजेंद्र ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून क्रिकेटचा बिग इव्हेंट पाहतोय. चेंडूला सुंदर ड्राईव्ह केलं होतं आणि निश्चितच चांगलं शतरक्षण आपण पाहतोय. संजयभाई म्हात्रे यांच्या वतीने फक्त आणि फक्त 2 धावा अर्जित होतात. 2 धावांनी संघाची धावसंख्या अजूनच पुढे सकते. धावसंख्या होते ती 5.
पुन्हा एकदा द्वारका नाथ राईट अमोरचा महाराज स्ट्राईक रोटेट करतोय बजरंग मात्र सुंदर फेक होती अतिशय प्रतिम चेंडू होता आपण पहिला चेंडू आणि बॅट मध्ये संपर्क नव्हता अतिशय सुंदर चेंडूची सांगता धावसंख्या स्थिर होती फक्त आणि फक्त पाच विजयाचं लक्ष्य एक्स्ट्रा धावांचं नाणेफेक हरल्यानंतर प्रथम शत्रक्षण स्वीकारलं मात्र नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजी केली होती गावती भादवड्या संघानं आणि एक आव्हान ठेवलं होतं 61 धावांचं पुन्हा एकदा द्वारकानं संघातील सर्वात महत्वाचा स्ट्रायकर गोलंदाज आपण पाहतोय पंचांकडे गाड घेतो राईट मोडचा बारा करतो स्ट्राईक रोटेट करतोय प्रेक्षकांना एक सुवर्ण संधी या स्पर्धेमध्ये आपण जर बाय सीमारेषेच्या बाहेर जर कलेक्ट करता तर तब्बल 200 रुपयात रोख पारितोषिक या स्पर्धेसाठी खरोखरच अपार कष्ट अपार मेहनत ज्यांचे आपण पाहतोय कबीर ठाकरे अष्टविनायक ठाकूरपाड्या संघाचे नामांकित खेळाडू आहेत चेंडूला सुंदर सरप्राईज केले चेंडू आम्ही रक्षक खाली खेळ सोडला जातो जोरदान दिला जात आयुष्यमान भवाचा आशीर्वाद निश्चितच मित्र आपण स्पर्धा पाहतो पैशांची खैरात बक्षिसांची खैरात या ठिकाणी पाहतोय सन्माननीय गणेश जत्तारे या स्पर्धेसाठी खरोखर ज्यांचं लाख मोलाचं सहकार्य आपण पाहतोय गणेश तरी यांच्याकडे सुवर्ण संधी असेल आपण चौकार षटकांची हॅट्रिक साधता ₹1,000 पारितोषिक दिले जाणार आहे चौकार षटकांच्या अधिक साधता आणि जर एखादा फलंदाज लगातार 5 षटकार किंवा 5 चौकार मारतोय तर ₹3,333 पारितोषिक दिले जाणार आहे मित्र मान्य कक्षामध्ये काही मान्यवरांचं शुभ आगमन झालेलं अजनांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी विशेष स्वागत आणि सन्मान केलं जातं सिक्सर किंग म्हणून ज्याला आपण ओळखतो भिवंडी तालुक्यातील एक नामांकित खेळाडू आणि गावदी स्फोट भादवड या संघाचा खंदा समर्थक जगदीश नाईक या ठिकाणी उपस्थित त्यांचं आयोजकांच्या वतीने विशेष स्वागत आणि सन्मान होत आहे जगदीश नाईक यांचा विशेष स्वागत आणि सन्मान आयोजकांच्या वतीने केलं जातं दुसऱ्या षटकाला प्रारंभ होतोय मच्छिंद्र चेंडूला ऑन दॉप खेळण्याचा प्रयत्न चेंडू ऑन साइड ला येतोय
यशवंत याला आणि यशवंत याच्याकडे कुठली प्रकारची चूक झाली नव्हती. अचूक असं चेंडूला कलेक्ट करतोय. फलंदाज बाद होतो आघाडीचा बजरंग. फलंदाज बाद झाल्यानंतर जाणाऱ्या फलंदाजाला एक विशेष विनंती असेल, आपण सर्कल क्रॉस करायचं प्लीज, जेणेकरून स्पर्धा उशीर होणार नाही. राजेश येतोय. निश्चितच आपण पाहिले एक तास सारंगावा संघ आणि या व्यासपीठ मंचावर आपण समूह कक्षामध्ये पाहतोय. बेलेगावचे सुपुत्र आहेत. बॅक टू बॉलर असा मारा बघूया. निश्चितच मैदान सोडावं लागेल ते तुकाराम याला. आत्मघातकी प्रयत्न होता धाव घेण्याचा असं पल्लू ते फलंदाज बाद होते तुकाराम. तुकाराम बाद होतोय. नेक्स्ट फलंदाज सुरेश जातोय. स्ट्राइक रोटेट करतो राजेश. चेंडूला सुंदर सर ड्राइव्ह केले जात आहे. चेंडू वाडीश लॉंग ऑन लॉंग ऑफ यांच्या मधनं चेंडूला कलेक्ट केलं जात आणि मला वाटत निश्चितच हा चौकार असेल. क्षेत्रक्षक कुठेतरी थोडासा सीमारेषेला, जी सीमारेषा आहे त्या सीमारेषेला कुठेतरी टच होतोय. धावसंख्या होती 26. साधा सोपा झेल आपण पाहतोय. प्लेसमेंट ठीक नाही. चेंडू वाडीश लॉंग ऑन ला येतोय. चांगलं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा. अगेन स्ट्राइक उत्तम प्रयत्न यशवंत द्वारा. धावसंख्या 26 आहे. अजूनही 35 धावांची आवश्यकता आहे. 6 चेंडू आणि 35 धावा मिशन इज इम्पॉसिबल. मात्र क्रिकेट आहे, क्रिकेट मध्ये काही घडू शकतं. क्रिकेटला जरतरची भाषा नसते, कारण की जोपर्यंत शेवटचा चेंडू टाकला जात नाही तोपर्यंत क्रिकेटची भविष्यवाणी करणं अत्यंत चुकीचं असतं, भाकीत करणं अतिशय चुकीचं असतं. शेवटचं अंतिम षटक प्रगतीपथावर आणि संघातील सर्वात महत्वाचा गोलंदाज स्ट्रायकर गोलंदाज संजयबाई आणि स्ट्राईक रोटेट करण्याची संधी असेल. एकटा सारंगावा संघातील सर्वात विस्फोटक फलंदाज माना. मानाजी डावखुरा फलंदाज आहे आणि निश्चितच एक विस्फोटक नेहमीच आपलं जे अकाउंट आहे ते चौकार किंवा षटकाने ओपन करणारा फलंदाज. संघातील सर्वात महत्वाचा ट्रम्प कार्ड ज्याला आपण म्हणतोय विश्वासातला फलंदाज आहे मानाजी. मात्र अंतिम चेंडूची फेक, अंतिम षटकाची फेक बाकी आहे. अर्थात 7 चेंडू आणि 35 धावा असं एक मोठं समीकरण आपण पाहतोय. चेंडू आणि धावामध्ये मोठी तफावत आपण पाहतोय. प्रेक्षकांना सुवर्ण संधी. आपण जर सीमारेषेच्या बाहेर झेल कलेक्ट करतात कबीर ठाकरे यांच्याकडनं 222 रुपयाचं पारितोषिक. अतिशय सुंदर पेक, अतिशय अप्रतिम चेंडू परिपूर्ण बीट होतोय. हतम शुभ आगमन झालेले पिंपलास गावचे सुपुत्र नामांकित उद्योजक धरमदास भुईर यांच्या ठिकाणी शुभ आगमन झालेले. या स्पर्धेमध्ये आपलं मनापासून स्वागत असेल, विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं. आता मात्र सुंदर फेक, अतिशय प्रथम चेंडू परिपूर्ण बीट वरती फलंदाज ने धाव चेंडूची संख्या धावसंख्या स्थिर आहे. धरमदास भुईर पिंपलास गावचे नामांकित उद्योजक आहेत. त्यांचे व्यासपीठ मंचावर शुभ आगमन झालेलं. वेलकम. थोडासा ऑन द खेळाचा प्रयत्न खाली फलंदाजाला मैदान सोडावं लागेल. स्लो अँड डेव्हिड लो फुलटा चेंडू आपण निश्चित पाहिला. थोडासा चेंडू ऑन देव खेळण्याचा प्रयत्न होता. प्लेसमेंट ठीक आहे. चेंडू वाडीश लॉंग ऑफ ला येतोय. चांगलं क्षेत्ररक्षण संतोष द्वारा आणि मैदान सोडावं लागतं ते मानाजी याला. नेक्स्ट फलंदाज फुलाजी
फुलाजी याच्याकडे चांगली ऍबिलिटी चांगली क्षमता उत्तम फलंदाज आहे. तालुका क्रिकेट ग्रामीणचा आपण विचार केला तर किती स्पर्धामध्ये याने जबरदस्त कामगिरी केलेली आहे. आता मात्र कुठेतरी पराभवाच्या छायेमध्ये एकता सारंग तर विजयाच्या उंबट्यावर गौदी स्पोर्ट्स भादवा. चेंडूला सुंदर सा फ्लिक केला जाता चेंडू लॉंग लेग मध्ये ट्रॅव्हल होतोय. फक्त आणि फक्त एक धाव अर्जित केली जाते. सामना सोडून दिलेला आहे, पराभव स्वीकारलेला आहे एकता सारंग या संघानं. आता मात्र विजयाचा सिक्का मोर्तब जवळ जवळ झालेला आहे तो गावदी स्पोर्ट्स भाद भाद. प्रेक्षकांना एक सुवर्ण संधी आपण पाहतो या सामन्यामध्ये. चेंडूला थोडासा फोर्स केलं होतं. हडलक एकता सारंग अँड गुड लक गावदी स्पोर्ट्स भाद भाद. हडलक बजरंग अँड गुड लक संजय भाई म्हात्रे अँड गुड लक यशवंत तरे. निश्चितच सामन्यातील सामना वीराचा पुरस्कार उत्तम फलंदाजी उत्तम गोलंदाजी आपण पाहिली. प्रल्हाद नाईक आकर्षक ट्रॉफी या ठिकाणी दिली जाते. आदरणीय संजय भाई म्हात्रे आपण विनंती आपण स्टेजवर येण्याची कृपा करायची आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी जे मॅन ऑफ द मॅचची आकर्षक ट्रॉफी तिचं वितरण केलं जाणार आहे. त्यानंतर ज्यांच्या माध्यमातून सूर्यकसा गिफ्ट टेम्पल आपण पाहतोय. सन्मान सिंग कबीरजी ठाकरे आदरणीय दत्ताजी तरे या दोन्हींच्या वतीनं मला वाटतं एक गिफ्ट टेम्पल दिलं जातं. चेंडूची फेक करायची आहे आणि ज्या संघाने क्षेत्रक्षण स्वीकारलेलं असेल अर्थातच एजेस स्पोर्ट निंबवली निंबवली या संघाला विनंती शील आपण विदा विलंब आपले शत्ररक्षण लावून घ्यायचंय. प्रल्हाद नाईक आपण स्टेजवर यायचंय आणि त्या बक्षिसाचं वितरण करण्याची विनंती असेल. सन्मान सिंग किसनजी ठाकरे आणि दत्ताजी तरे यांच्याकडनं त्यांना एक गिफ्ट हॅम्पल दिली जाते. तिचं वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते केले जाते. त्यानंतर आमचे धर्मदास भोईर यांच्याकडनं एक गिफ्ट हॅम्पल कबीर ठाकरे यांच्याकडनं गिफ्ट हॅम्पल तसेच या स्पर्धेचे सर्वे सर्व ज्यांच्या माध्यमातून आपण पाहतो क्रिकेटचा बिग इव्हान विजेंद्र ठाकरे यांच्या शुभ हस्ते.